नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडिगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता संध्याकाळचे रात्रीचे 8:15 झालेत आणि मी दाबोळ्यातून अर्जंटमध्ये इथे आलो आहे। अर्जंटमध्ये म्हणजे संध्याकाळी मला बाबूचा फोन आला की तुझा पार्सल इलेला तर तू ये, म्हणून मग मी आलो। माझा जरा आता व्हिडिओ अपलोड वगैरे करेपर्यंत थोडा वेळ गेला आणि आता आलो आहे। आणि पार्सल म्हणजे पूनमसाठी फ्रीज ऑर्डर केलेला होता आणि तो आता आला आहे। येणार होता 2-3 दिवसांनी, लवकर आला आहे तो, त्यामुळे जरा धावपळ झाली आणि पूनमला ते माहिती नाही। तर आता पूनमला सरप्राईज द्यायचं आहे। मुंबईवरून येतानाच मी ऑर्डर केलेला होता, खूप आधीच करायचा होता, पण थोडं ते राहून गेलं, म्हणून बोललो आता करूया आणि पूनमला सरप्राईज देऊया। आता अजून काही पूनमला खबर गेलेली नाही आहे आणि फ्रीज डिरेक्टली तिच्या घरी न जाता आम्ही इथेच ठेवला आहे आमच्याकडे आणि आता पूनमला बोलून घ्यायचं आहे आणि तिला सरप्राईज द्यायचं आहे। तर आता आपण पूनमला फोन करूया। आधी खय आता बघूया, मेन गोष्ट जागेवर नसता आता बोललोय ना, जागेवर नसणार आहे। आपण जो व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही। हॅलो, खयच गो? अगो मी इलय, मी आलो आहे। नाही जरा इकडे ये ना, अर्जंट काम आ, निघतोय मी आता म्हणून। हय आपल्या घराकडे, 5 मिनिटांनी ये, चल। हां, तर आता पूनम येता 5-10 मिनिटात। तर आता बघूया ते का सरप्राईज किती आवडतं आता, कारण की त्याला माहिती नव्हता फ्रीज मी असं ऑर्डर करणार आहे। देवचं होतं कधीपासून, पण असं ठरलेलं नव्हतं कधी काय देवचं, आणि त्याला माहीतच नव्हतं येणार असं फ्रीज तर अचानकमध्ये त्याला सरप्राईज देवचा। तर आता बघूया काय मजा येतात ती, चला। कसं कसं इल बाकीची काय येतं मंडळी, म्हणजे मी इल्याचा काय येत नाही की काय तुका एवढा? सगळी जण भातात तांदूळ घालून ठेवले। भातात तांदूळ? कसल्या भातात तांदूळ घालतात? भातात फिरवशी पिंकेने काय भात करू तकडे आमच्या तिकडे। मग तू सांग की, बोल रे, पाणी दे काय चालू, काय मॅटर तुझा? कोणचा मॅटर चालू तुझा? काय चालू आहे बाबल्याकडनं मग खबर इली काय? कसली मॅटर? नाही बोल आजी बाबू, काहीतरी सांगा नको हे बाबू। नाही त्याच्या समोर काय तर होऊन दे ना, बाबल्या समोर सांग लवकर। काय नाही बोलावलं म्हणजे डोळ्यावर कशा करतो? तसं नाही, ते भातात तांदूळ घाली देतो। भातात तांदूळ? भातात तांदूळ म्हणजे तांदळा भात घाली होता। तुका काय कळणार नाही कोणता भात? पण कोणचा भात नाही, तू सांग रे काय ते। गेलं असा ये उजेडात दिसत नाही, काळो का असतो वाढूक जेवण तांदूळ घालून। अगो असा ये उजेडात ये, सांग काय बाहेर दिसत नाहीस, काळा दिसतस बाहेर, प्रकाश पडत कोणतरी हा उजायला बघ, पब्लिक किती इली आता बेटा, सांग लवकर माका काय ता मस्त म्हणजे पिंक्या काय तर सांग। पिंक्या तकडे माका नाही माहिती, नंदन घरात गेलो तकडेच असतो मी, नाही गेलाय म्हणजे चौताडत गेलो म्हणून म्हणतो। तू माका सांग काय ता पटकन। असंच बोलवलं मी जातोय म्हणून। आम्ही तर कोणी कशा बोला, पाहुणे इले, पाहुण्यांका भेटाक बोलवलंय। तकडे जातोय मी, भातात तांदूळ घालतो। नको चाय, अरे घेऊन येलं की? अरे सांग रे तुला तुका सांगले ना, माका सांग नको काय। अगो तू रडत होते, पांदीन गेलो तुका माहित ना? जाऊन दे, तू काहीतरी केलं। आम्ही ना नाना त्याका 5:15 वाजता चल बसल्यावर तो वाटे खाली मान घालून डायरेक्ट मी आता जाऊन येलो। काय भांगलाय नाही देत म्हटलं, कोणाकोणाच्या आता निळे बिळे पिशवी बिस्किट पुढे किती, कुरकुरी किती, चॉकलेट किती, पोरा घेमाटा घेऊन नाचतात। मन बोलू का आमचं बोलू ड्रम भरलो का नाही सांगा काय त्या? अरे उशीर होता था या, ते काय सांगणार? पण आम्ही काय सांगणार? आम्ही बैठक बोलवलेलं आहे। गो गो आता अरे थांब, अरे काम आहे गो, अरे काम आहे चल।
आता शिकवत आमच्या इकडे चल लवकर चल अगो ये सांगते का म्हणजे आम्ही एवढ्या लांब ना हिला भेटा त्याचा कायच नाही धमक म्हणजे चल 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 अरे मी गोड जीव काढी हा इकडे इकडे बघ माय जाया ए थांब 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 ए असत रे जीव काढताले बाबल्यात काहीतरी फालतू नंतर ओपन करू काय आता कशा बोलावून आणले सांग काय तर एकच माहिती काय तर फ्रीज जा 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 आता जा आता जा आता जा चला चला जा आता कळत नाही नाही तू जा ना का तुझा कापड ठेवतोस मग कळलं काही का बोललं दुपारी आणलेलो आमका पण माका पण माहिती दुपारी नाही इलो मग तुझ्या सरप्राईज साठी मी तकडनं होईल आणि आता बाहेर काढलो आता आणि तुझा आता त्याच्यावरच रागवतेस आता काय बोलायचं तो बघतो ना नाही या कमी या माप कमी या तुम्ही आज म्हणून कमी आहे तर मोठा आडावा झाला वाटतो नाही थंय गप बसा थंय दुसरी बायसा जेव केली ते तांदूळ घालून नको चला तो उघड तरी बघ तरी तुम्ही कशा बघू साईडला हो. पैसे काढतो बाबू ती रशी त्यासाठी पलटी मार कधी आणला तू दुपारी इलो तो लवकर इलो लेट येणार होतो मग तुझ्या गिलास माहिती आहे नाही कैची आहे ना पैसे घे सूर्य आण नाही तर कैची आण पटकन खाऊ ना काही काय हे आता गडग्यात गडग्यात धाव खावला आम्ही तर रुमाल ठेवलो तरी पण काय नाही आता का दिसत नाही नवीन माकाव नाही माहिती होती, आई शप्पथ मी आपल्या रोजच्या मला कधी असतं आपल्याला दुपारी तुम्ही जायचं तुमका लागत नाही ते खोली ठेवतो अरे काय कैची आणून कोण गेला सुरी तरी देवा बाबू गया अर्जंट मध्ये फोन उचलू गोय तो तकडनं ह्या करा असो पण हे आता ओपन कसं करणार त्याला तुला पूर्णच काढावं बाहेर कसं काढणार तो आता नको काढूया असू दे आता बघलं ना बारी या नेणार कसं होतं आता घराकडे आधी नको उद्या संध्याकाळी नाही ते कुठे आहे दुसरं आता ह्याचा बोर्ड लावलेलं घराकडे हा लावलेला पाय असंच आहे ना थांबा नाही नाही थांबा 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 नाही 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 तुला मस्त कसं झाले हा तसंच आहे हे आमच्या सारखं साईज का तेवढं जा कलर वेगळा कंपनी वेगळी बारी आणला आधी दुपारी आणले नाना का पण जाग नाही काम करीत दुपारी म्हणून नानांका थांबवलंय आता नाना जाग नाही फक्त तुझ्या माझ्या सगळ्यांनी पुणग्याचा कल वाढदिवस होतो तो आज करतो साजरा हा याच सांग जाणार असता तुम्ही जाणार असता तुम्ही माझा वाढदिवस नानांका नाही थांबून ठेवले माका वाढदिवस त्याची घेऊ माहिती आहे जाता भारी जाता आहे माका लय चालू भारी आहे. थँक्यू हा आता चल बापाच्या भातात तांदूळ घालू. लेखी हळू पण काढू. भातात तांदूळ घालू चाट चल मग चल नंतर घराकडे कधी उद्या तू असणार आहे आता खय येतोय मी आता मला टाइम नाही हे आता हय इलेलो म्हणून चल बाय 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 पुष्पाक सांग पुष्पाक सांग चल तयारी करू पुष्पाक उद्या येताला ना वळूक सांग आरत करू पुष्पा को माहित नाही पुष्पा येऊन गेलो पुष्पाक नाही येऊ. सकाळी चल येऊ. हा चल गं. बाय आता निघतं की हा झाला एवढ्यासाठी दिलं
चला तर मित्रांनो सरप्राईज देऊन झालेला आणि आता आम्ही चाललो घराकडे. वाजले किती 9 वाजा गेले. मी तंबाखू म्हणतोय. हा 9 वाजा गेले. हे बघा तंबाखू मानांका दाबून ठेवलेला उगाचचा. चला आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. ही आमची नवीन कंपनी आहे.